अय्यब्बा पुरो जाऊन गेले. कसा मॉल बा. अशी दलर आम्ही दीस काढचे कशी की. होई ग, कशी दीस खर्च बा. इतलं काळ पाऊस ना म्हणले आता जोर पाऊस हो. तरकारी भाजीपरा अस्त व्यस्त जात नाही ग. तसदावन मॉल चिके चढता तक समदानु आता श्रावण परब हे प्रमेळनो पूरा मॉल चढला ग. कसने करतस ना मॉल चढला म्हणून खाऊची रब्बच दत्त ग. तुम्ही गेलो टासील एकदाल सुरेखोने. हांव गेलेल तेलरी आणि खंय पुणी रीन कोरका आसिले. आज तुम्ही गेलो टेवच्या वचून 4 कास वरची तश दल पळे. मिगेल बांबून मिगेल पेंट चक माग शेतात ग. हांव खंयचे अंगडी गेल्यारी चर्चा करता म्हणून आणि त्यांनी सांगिल्ले मॉल दिवन घेवचे जात ग. आम्ही चर्चा करू का तिची तिके पुणी उणी करतात नव्हे. वरला 4 कास कोणाक आमका नव्हे त्या हंच मत ना. तू चर्चा करता म्हणून तांगे लेत्रा कामाक जोर करतात ग. हाव तशी नुत चर्चा कर ना ग. पळवून घेऊन चर्चा करचे म्हाका त्याचे मॉल उडेस म्हणून खात्री दिला मात्र ग. हांव चर्चा करचे नातल्यार चर्चा करचे ना ग. होई सुरेखोने आम्ही चिके चर्चा कोरका दत्ता दलर मक्क ते चर्चेनी कोरचे याना. ते हन्नी गाडीरनी तरकारी फूल अप्र घेऊन येतात पळे. तांकां पळे तन पाप दिसता. ते वाता नी भोंवतात नव्हे. तांगेला पुरा कसं चर्चा करचे म्हण दिसता. मागीर अंगडी गेल्यारी पाप त्यांनी गिराकींक राखत असतात नव्हे. तांगेला कसं चर्चा करचे म्हणून अशी दिसता म्हाका. ओटो म्हाका चर्चा करच्याक तोंड याना पळे. हांव पुरा कडे चर्चा कर ना ग. खंय चर्चा करू दत्त पळे थंय मात्र करता. त्यांनी गाडीरनी हडतात पळे त्यांनी पापाच गो. त्यांनी मार्केटा वचून ते पैपोटीन राबून पुरा कोण घेऊन येतात ती आणि वाताक राबतात पळ गो. अंगेला हांव चर्चा कर ना गो. एक 2 रुपये 3 रुपये चढ की उणकी त्यांनी सांगील मलाक घेऊन सोडत गो. आणि कसं म्हणारी आम्ही हडोड अंगडी वतात पळे ती चर्चे कर ना ती सांगील मॉल आम्ही घेऊन येतात ती जाल्यार हे सण्णा पुट्टा व्यापारी लेगी चर्चा करतात ही. हांव तशें कर ना गो. हांव थंय हांगा अंगडी प्रवत असत नव्हे. घरा सामान तरकारी हाडचे हांवें नव्हे. तशी जावन म्हाका तिके मॉल कळटा. तशी मॉल उणेस मंडला मात्र हांव चर्चा करचो गो. केलो कडे मॉल उणेसता आणि केलो कडे गिराकी पळोवन मॉल चढ सांगता ती. तशी म्हाका मॉल उणेस म्हणून मना गेला मात्र हांव चर्चा करून त्या मॉलला घेऊन येत गो. अशी हांव चर्चा कर ना गो. होय बा आज तुगल निमित्ती म्हाका 4 कास भरले. अशीच कास कांटी घालरी घरा दावकदल कसने हाडियेत ना कसने पुणी घेवियत म्हणया. तुगल निमित्ती मस्त भरला आजी. मस्त थँक्स सुरेखोने. असं गो साहेबिनी तें सांगतो मुगो. आता पुरा सामानांनी कांड दवरी आणि टाइम ना पायी नव्हे. तुगले लक्ष्मी पूजे ताक पुरा रेडी कर का नाही गो. होई सुरेखोने म्हाका कसकसा कोरका म्हणू मात्ते वचना. काम खंय दुखून सूर कोरका म्हणू कळना. काय ना गो मामुली तू देवा अलंकार करता पूज करता नैवेद्य करता प्रगोतच नव्हे. त्या नैवेद्याची की चढ करे. लक्ष्मीक गोमाकणी पायस इष्ट म्हणून सांगता ती. एक नवने पायस करता ती. मग गोतसल्या वेळी गोमाकणी पायस करतात गो. काय एक करे आणि लक्ष्मीक चढ म्हणा भारी इष्ट काय एक चणे उचली करे. हज्जू अट्टू कसंदव एक रुलाव की ना शवई फणनी की अशी कसं नाही कर गो. हे सवासिनीक म्हणा पेलतात ना अशी कुंकुम दिन पेटाच्या नजके कसं नाही पण एक चूर खाऊच्या देऊ का ना पिऊच्या देऊ का म्हणतात ती. त्याची खातीर कसं नाही करू दाय निवे ते देवा नैवेद्य करत पळे त्यांची एक चूर दी पुरं मस्त पुरा 8-2 बैसू नका. तशी नाही बा. घरा इल्लेंक कसं नाही पण एक देऊ का नव्हे. आमगेल खुशीक नव्हे दिवचे. तू सांगला वरी हे गोवाकणी पायसनी चणे उचली करता. एक चुरू चक्कुली मागिरी आणि कसन करूयत
कसने ಮತ್ತೆ वत्तना बा. हा एक काम करूया गो चक्कुलेनी कॅरेट हलवू करूया कशी कॅरेट हल्ला नव्हे आता कॅरेट हलवू करूया एक एक चूर दिवची नाही गो वत गाता हा आजी कसं म्हळ्यार हांवें घरान तो हें केल गो रुलां पण्ण घालले कशी हांव करकट काय नी मात्यार नाव नेल्या दायदलरी हांगा एक तंबीन हाडटा आनी आमी दोगय मेळ्ळो चक्कुली हें कॅरेट हलवानी कोण दवरया मागीर फाय तूं कशी नैवेद्य करता नवे इत्ते दी पुरो सुरेखोन्ने तुक्क मिगेल निमिती ತೊಂದ್ರದಲ್ಲೇ घरांतो कितले कामस की कसे की नाका होडना हाव करत सुरेखोन्ने घरान तू कसने काम ना गो रंदा पाणी पुरा सकणी ಇದಲ್ಲ आणि चुरू पारू काम असले माय पुरा करतात तनी मक्क मुंड राखून दवरनाती तश दाऊन घरा येचन ना मक्का आणि हाव तुगेलो टैले नवे हाव हंगा असते म्हणतांग गोतस दायदला एक फोन करत कडे रे तू ते गजने ಮತ್ತೆ घालून नका कळवे हे काम सुरू करूया आणि उलयता बसले रे दाऊच नाही आता गायन हन्नी असेल जाल्यार भारी लायक जातशील नवे 3 पद सांगतना आम्ही हास्याक पर गम्मत जातशील नवे होई गो आमगेलो गायन असले रे त्याची गंमत विंगड पडे असं कसं करते ती ऑफिस चमकली नवे संजय गडी येऊन वस म्हण सांग्या अशी ती पट्टंग मारू का कसं हे बागिलू दरे दवरनो दोघे पट्टंग मारतासत मो हो गायन हन्नी तुगल ಹುಡ್ಗಸ್ ಕಳ್ಳಲ್ ಹಾಡ್ನೆ ಐಲಿಚ್ ಪಳ್ತು ಭಾರಿ ಖುಷಿ ಇದಲ್ಲ ಅತ್ತ ತುಗಲ್ ಪದ ಆಮ್ಗೆಲ್ ದೊಗಲ್ ಕಾಮ ದೈತ್ವೆ इत्यागो हाव काम करचे नजवे तशी नाही गो सैबिनी तू पद सांगला रे आमक काम करचक स्पिरिट येत गो हा हा करेक्ट सांगलं पळे सुरेखोन्ने आमक ते चूरू स्पिरिट दवका आसिले मिगेल पद तुमक स्पिरिट दितवे तश दलरी मक्क स्पिरिट येत नकवे पद सांगचक एक लोटो कापी कोण हाडगो हो होई नवे मिगेल ಮತ್ತೆ कितले 1 मिनिट राबती हांव कापी कोण घेन येता 3 जण काप पिऊन मागीर काम सुरू करूया हाय तुम्ही आमगेल व्हिडिओ पळयलीत नवे कशे असेल म्हण कमेंट्सान तिलसी येती ते तशींची लाईक शेअर सबस्क्राईब करू का विसर नका ती हावे पद सांगलरी सुरेखोन्ने कनी तुलसी का स्पिरिट येतके तुमक लाईक दिलचक कसं स्पिरिट दाव का मळरी आम्ही खंची नमने व्हिडिओ गॅलरी तुमक इष्ट दत म्हणून दयकोन कमेंट्सन तिलसी येते तशींची फाय आमगे ते लक्ष्मी पूजेस तुम्ही पुरा जनन येऊ का येऊचे पशी पुढे ते दवे बಣ್ಣ सबस्क्राइबर्स पळयती ते एक वती येते आणि शुभसूचक चिन्हे दावनो तदलगी गंटेस पळयती तक्कೈ मारनो वैर्यस्त पळयती ऑल म्हणजे ऑप्शन तक्कೈ वती येती ते तुम्ही इतले पुरा केल म्हणरी आमका मस्त सपोर्ट मेळता तशींची आमगेल व्हिडिओ कशे आसिले कशी केल्यार तुमकां पुरा इश्ट जाता म्हणून आमकां सलहे सूचने दियेती आमगेल हातान करूंक साध्य आसिल पुरो आमी कोरून दाखयता ती हेल्प करतात नवे